नमस्कार, सुनीतास किचन मराठी या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे। आज आपणाला झुणका ही रेसिपी बनवायची आहे। मराठवाड्यात खूप आवडीनं झुणका ही रेसिपी बनवली जाते। चला तर आता रेसिपीला सुरुवात करूया। हे बघा, मी कढई ठेवलेली आहे। आता मी गॅस लावून घेते। हे बघा, कढईमध्ये थोडं तेल टाकलं होतं, आता गरम झालेलं आहे। त्याच्यात जिरे आणि मोहरी मी टाकून घेते। ही लसणाचं पेस्ट आहे, कोथिंबीर आणि लसूण वाटून टाकलेलं पेस्ट आहे। ही कढीपत्ता पण टाकून घेते थोडा, आणि कांदा एक वाटी घेतलेला आहे। एक वाटी कांदा आपल्याला टाकून घ्यायचा आहे। हे बघा, कांदा एकदम छान परतू द्यायचा। हे बघा, कांदा एकदम छान भाजलेला आहे। आता ह्याच्यात थोडी हळद टाकून घेऊ। एक चमचाभर हळद टाकलेली आहे। हे बघा, ही हिरवी मिरची आहे। मी लसूण आणि हिरवी मिरची मी वाटून घेतलेली आहे मिक्सरमधून। तुम्हाला जितकं तिखट आवडतंय तितकं तुम्ही टाकू शकता। झुणक्याला कसं जास्त तिखट असलं तरच हे झुणका एकदम चवदार लागतो। हे बघा, कलर किती छान आलेला आहे, मस्त। थोडी कोथिंबीर टाकून घेऊ। थोडं तेल टाकून घेऊ। आणखीन तेल थोडं जास्तच लागते झुणक्याला। एक वाटी बेसन घेतलेलं आहे, तर एक वाटीच पाणी टाकायचं आहे आपणाला। हे बघा, मस्त। आता ह्याच्यात थोडं मीठ टाकून घेऊ। हे बघा, चवीनुसार थोडं मीठ टाकून घेऊ। आता ह्याला उकळी आली की आपणाला पीठ मिक्स करायचं आहे, बेसन पीठ। की जर चवीला कसं झालं आहे, तुम्हाला जर टेस्ट करायचं असेल तर किंचित आपण असं हातावर घेऊन टेस्ट करू शकता। हे बघा, असं हातावर घ्यायचं आणि टेस्ट करायचं। हे बघा, आता उकळी आलेली आहे। आता हे जे बेसन पीठ मी चाळून घेतलेलं आहे, एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे, हे मी एक वाटी बेसन पीठ आता ह्याच्यात टाकून घेते। हे बघा, असं हलवत राहायचं आता। हे बघा, असं हलवत राहायचं। हे छान शिजलं पाहिजे आणि थोडा मोकळा पण झाला पाहिजे। आता वाटतंय तुम्हाला थोडं पातळ झाल्यासारखं, पण नाही, एकदम छान आता मोकळा होतो। हे बघा, तर वाफ येण्यासाठी बारीक गॅसवर आपण थोडं झाकून ठेवू। एकदम लहान करू गॅस। 1 मिनिट असं झाकून ठेवू। हे बघा, आता झाकण काढून बघू। मस्त। थोडी कोथिंबीर टाकून घेऊ ह्याच्यात। हे बघा, पाहू शकता किती छान झालेला आहे आपला झुणका। एकदम छान झालेला आहे, मस्त। एकदम मोकळा आणि छान झालेला आहे। बघा, अजिबात कढईला चिटकलेला नाही आहे। हे बघा, आता गॅस बंद केलेला आहे मी। आता खाली उतरून हे बघा, गरम गरम भाकर, कांदा आणि तोंडी लावायला लोणच्याची मिरची, आणि हे बघा आपला झुणका। एकदम मस्त। सुटलं का नाही तोंडाला पाणी?
नक्की तुम्ही करून पहा आणि कमेंट करून मला सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. असेच नवनवीन पदार्थ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.